साधी सुधी ही माणसे माझ्या कवित्वाची धनी, यांच्यात मी पाही तुक्या यांच्यात नाम्याची जनी. यांचीच स्वप्ने भाबडी शब्दातून मी वेचतो, यांच्या भविष्याची नभे माझ्या उरी सांभाळतो. ते हेच मी ज्यांच्यामुळे भाषा मराठी बोलतो, माझा खरे खोटेपणा ह्यांनाच आता अर्पतो. कवी म्हणून स्वतःचा खरे खोटेपणा आणि माणूस म्हणून स्वतःचा खरे खोटेपणा आपल्याला अर्पण करणारा हा एक गझल सम्राट सुरेश भट. आत्ता प्रियांका जसं म्हणाली की आजीसाठी म्हणून तिने ही दोन तीन गाणी गायली, आजीला श्रद्धांजली, आजीविषयीची कृतज्ञता, तशीच पुढची दोन गाणी खरं तर याआधी बाहेरही खूपदा गायली जातात सुरेश भटांची गाणी, पण त्यांच्या मातीत येऊन त्यांची गाणी गाणं हा एक वेगळा आनंद असतो, ती एक वेगळी कृतज्ञता असते कलाकार म्हणून सगळ्यांच्या मनामध्ये. त्यामुळे इथे यायचं आहे, इथे सादर करायचं आहे, तर त्यांची काही गाणी आपल्याला घेता आली तर घ्यावीत आणि त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करावी. यांनी पुढची जी दोन गाणी आहेत ती प्रियांकाने आवर्जून या मातीविषयीची आणि या मातीतल्या कलाकारांविषयीची कृतज्ञता, साहित्यिकांविषयीची कृतज्ञता म्हणून आवर्जून घेतलेली आहेत, त्यामुळे त्याचा आनंद घेऊया आपण या दोन रचनांचा. अमृतमय मी अमृतमय तू, तनमन अमृत बनते ग, अमृतमय श्वासात आपुल्या अमृत नभ थरथरते ग. कायांचा कापूर बंद पण दरवळ बघ तरळत उठला, स्पर्शाविण स्पर्शांचे वादळ धमन्यातून भिरभिरते ग, अमृतमय श्वासात आपुल्या अमृत नभ थरथरते ग. सुरेश भटांसाठी एकदा जोरदार टाळ्यात होऊन जाऊ.
Bye.